बाबा बोला उलट हो बघ बाळा तू पुण्यात जाऊन जे पुढचं शिक्षण घेणार आहेस ना त्या सगळ्याची व्यवस्था झाली आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या विद्यालयाची जागा ही पक्की झाली ठीक आहे बाबा तुम्ही म्हणाल तसं बा मी हे सगळं तुझ्यासाठी करतो हे कळतंय ना तुला मला माहिती आहे बाबा आणि तिकडे जाऊन तुला कुठल्याही प्रकारची अडचण आली ना किंवा कुठलीही डिफिकल्टी आली मी तिथल्या लोकांशी बोललेलो आहे त्यांच्याकडे जायचं आणि सरळ तुझ्या बाबाचं नाव घ्यायचं बाबा आजपर्यंत तुमचं नाव सांगून मी कोणतंही काम केलेलं नाही उलट जितकं मला शक्य असेल तितकं मी माझं आडनाव वापरणं टाळते ठीक आहे सगळा पैसा हे सगळं वैभव हे तुझंच आहे माहिती आहे ना बाबा लहान मुलांना चित्र काढायला शिकवण्यासाठी करोडो रुपये नाही तर काही रंग आणि एक ब्रश पुरेसा आहे आणि मला फक्त तुमचे आशीर्वाद हवे अगं बाळा ते तर कायमच तुझ्या पाठीशी आहे पण एक काम करवा हा तुझा साधेपणा आहे ना तो असा जपून ठेव कारण कितीही पैसा दिला ना तरी तो विकत घेता येत नाही पण पैसा ही तितकाच खूप खूप महत्त्वाचा आहे हेही विसरू नकोस बाबा सामाजिक चळवळीत काम करताना उमाताई नेहमी म्हणायच्या की पैसा ही आपली गरज आहे पण त्याची सवय होता कामा नये होय बाळा उमाताईंचा तुझ्यावर किती पगडा आहे ना हे मला समजतंय नाहीतर सतत पैशाची आकडेमोड करणारा हा सारडा त्याची मुलगी पैशांच्या बाबतीत हे असं बोलली नसते बाबा उमाताई माझ्या आदर्श आहेत म्हणूनच बेटा मी तुला नेहमी सांगतो ना तुला जे करायचंय ना ते पुण्यात जाऊनच करता येईल शिवाय तिकडे आपलं विद्यालयही सुरू होत ते कुठल्याही प्रकारचं डोनेशन घेणार नाही माझ्या आईच्या नावाचं विद्यालय रत्नप्रभा कला विद्यालय अहो तुम्हाला एक सांगू तुम्ही किती व्यवहारी असल्याचं दाखवत असलात ना तरी तुम्ही तसे नाही आहात लव यू बेटा लव यू टू हॅलो जय श्री कृष्ण सारडा साहेब आम्हाला माहिती आहे हो तुम्ही आता पाटील अण्णांच्या मीटिंगला चाललाय नऊ का सारडा साहेब यंदाच वर्ष बघा आमचंच आहे आमदारकीला पण आणि बँकच्या पॅनलला पण आता हे काय वेगळं सांगायची गरज आहे होय तुम्हाला तुम्हा लोकांच्या भांडणात आम्हा बिझनेस करणाऱ्यांचं मरण होत इतकी वर्ष ते मरण पाटील अण्णांच्या इच्छेवर अवलंबून होत निदान आमच्यामुळं तुम्हाला या मरणाला एक ऑप्शन तर निर्माण झालंय नाही का मग मी काय करावं असं तुमचं म्हणणं आहे आमची एवढीच इच्छा आहे की पाटील अण्णांच्या मीटिंगला तुम्ही जाणार नाहीतर या पतसंस्थेतील आर्थिक गैरव्यवहार कधीतरी चव्हाट्यावर येईल बघा त्या गैरव्यवहाराशी माझा काहीही संबंध नाही मान्य आहे की आम्हाला आम्ही कुठं म्हणालोय तुमचा संबंध आहे म्हणून पण ही पतसंस्था तुमच्या नावावर आहे सारडा साहेब अलका लक्षात जाऊ द्या उगाच कशाला या गोष्टींवर चर्चा करायची वाय पुरळ नाही का आता आम्हाला खात्री आहे तुम्ही पाटील अण्णांच्या मीटिंगला जाणार नाही या गरीबाच्या घरी या आम्ही तुमची वाट बघतोय अलका लक्षात फोटो को सीने से यार कुठे निघाला अर्जंट काम आहे माहितीये आम्हाला तुमचं काय अर्जंट काम आहे ते माघारी वळायचं घरात जायचं परत नाहीतर आमच्या पिस्तुलातली एक गोळी फक्त 500 रुपयाला आहे इकडे तिकडे 2-4 उडवायला आम्हाला काय बी वाटणार नाही माघारी वळायचं चला पुढच्या पोराशी असं वागतो का कधी कुठला बाप पोटच्या पोरांना पोटच्या पोरासारखं वागावं आणि बापाची इब्रत राखावी नाहीतर तुम्ही बाहेर जाणार आणि बापाच्या इब्रतीचं वाटोळ करून घरात परत येणार त्यापेक्षा घरातच राहा चला अर्जंट चला माघारी
देवा देऊन ते देऊन कसलं रे पोरग दिलं असेल ते बघा आपल्याला आपल्या पर्सेंटेज मध्ये इंटरेस्ट आहे काय माफ करा यायला थोडा उशीर झाला छे छे अहो तुम्ही तर वेळेतच आला तो पाटीलांना वेळेचे इतके पक्की ना त्यामुळे त्यांच्या आधी येण्याची सवय आम्हाला लागली आहे बसा पाटीलांना येणार नाही येत आज त्यामुळे महिपती दादा आजच्या मीटिंगचं नेतृत्व करतील काय सारडा साहेब तुम्ही कोणाला भीताय पाटीलांना ना का निवडणुकीतल्या आमच्या पराभवाला आजपर्यंत नेहमीच मी तुम्हालाही आणि पाटीलांनाही पैसा देत आलो पण उद्या समजा आजपर्यंत काय चाललेलं हे विसरून जावा होता याच्या पुढं काय सुरू होणार आहे त्याचा विचार करा समजा आज आपण बँक जिंकलो उद्या आमदारकी आहेच की सरडा साहेब कस असत एखादी माळ जर तुटली तर त्यातला फक्त एकच मणी नाही गळून पडत सगळी माळच निसटते बँक म्हणजे पाटील अण्णांच्या सगळ्या धंद्यांना एकाच माळीत गोवणारा तोरा आहे नाही बरोबर आहे तुमचं पण समजा उद्या तुमच्यात तडजोड झाली तर तुम्ही एकमेकांच्या गळ्यात गळे घाला आमचं काय होईल तसंही तुमचं मरणच आहे हो पतफेडीतला हा घोटाळा तो दाबलाय ना तो आपल्या पर्सनल संबंधावर त्यात आमचा काही स्वार्थ नव्हता फक्त मैत्रीच होती की विश्वासराव हा पतपेढीचा घोटाळा आमच्यावर लादला गेलाय उघडकीस आला तर जसाच्या तसा गळ्यात घालून फिरावं लागेल क्या बात है विश्वासराव म्हणजे एकीकडे दोस्तीचा हात पुढे करायचा आणि दुसरीकडे सौम्य शब्दात धमकी आमची सवयच आहे हो तशी त्याला काय करणार नाही का आणि शेवटी कसं असते माणूस हा सवयीचा गुलाम आहे हो त्यामुळं आम्हाला जास्त विचार करायला भाग पाडू नका विचार केला तुम्हालाच मदत करणार ती तुम्हाला करावीच लागेल हो सरडा साहेब ही निवडणूक आपणच जिंकणार कारण अजून बरेच हुकमाचे एकके आपल्या हातात आहे फक्त डाव रंगात येऊ दे मग बघाच तुम्ही काय काय आणि कशी कशी पानं मी बाहेर काढत होती